नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय झी 24 तास आणि बातमीपत्राची सुरुवात करूया एका वेगळ्या बातमीनं. बातमी आहे भाईंदरमधून. भाईंदर पश्चिम इथल्या जय अंबे नगरमधल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू आहे. कारवाई करण्यासाठी गेलेल्या पालिका पथकाला भाजप नगरसेवक अशोक तिवारी यांनी शिवीगाळ करत दमदाटी केली आहे. एकीकडे महापौर आणि उपमहापौर यांनी शहरामध्ये अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे आदेश दिलेले आहेत आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नगरसेवक हे अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना धमकी देऊन काम रोखत असल्यानं चर्चांना आता उधाण आलेलं आहे. भाजप नगरसेवकांना अशा प्रकारे पालिका अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अरेरावी करत दमदाटी केली आहे. भाईंदरमधूनही आपण दृश्य पाहतोय. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी पथक त्या ठिकाणी गेलेलं होतं. कारवाईला गेलेल्या पथकाला अशा प्रकारे दमदाटी केली आहे. भाईंदरमधल्या जय अंबे नगरमधली ही घटना आहे.